हा साई तुमच्या जवळ भीक मागायला आलाय. संतोष कृष्णा ताटे माझ्या भक्तानं मला भिक्षा वाढली. अल्लाह तेरा भला करो. मही भिक्षा वाढा. मही भिक्षा वाढा. नाव में धोऊ नका. हा साई तुमच्या दारी आला. कुणी माझ्या लेकरानं नाव में धोऊ नका. हा साई प्रत्येकाच्या दारोदारी मागतोय. या माझ्या लेकराला सुखी ठेवा. अल्लाह
आणि तुझ्या दर्शनासाठी येण्यासाठी हा भाई श्रीकृष्ण अलिबागकर निघालाय. केवळ मार्गाने मार्गक्रमण करतोय, मार्ग सापडत नाहीये. केवळ आस लागले फक्त तुझ्या दर्शनाची, माझ्या बाबांची आणि माझ्या बाबांच्या दर्शनाची. केवळ या विश्वाच्या ठिकाणी माझे बाबा म्हणजे माझं सारं सर्वस्व आहे. माझं जीवन हे साईमय झालंय. केवळ माझ्या साईंचा कृपा आशीर्वाद माझ्या पृष्ठभागी असल्या कारणानं आतापर्यंत या भाई श्रीकृष्ण अलिबागकरला कोणत्याही गोष्टीची न्यूनता नाही. केवळ आतापर्यंत माझे जे मार्ग होते त्या मार्गात कोणतंही विघ्न नाही, कोणतंही संकट नाही. केवळ माझ्या बाबांच्या आशीर्वादामुळे, माझ्या बाबांचे अपूर्व असे चमत्कार या विश्वाच्या ठिकाणी ज्यावेळी माझा जन्म झाला त्या वेळापासून बाबांचे ऐकण्यात आलेले अपूर्व असे चमत्कार आणि या शिर्डीवासी बाबांनी अपूर्व असे चमत्कार घडविले. नाट्यसिंह संतोष कृष्णा ताटे या सद्ग्रस्ताने माझ्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी हे बहुमोल पारितोषिक दिले. त्यांचे तुमचा आभार मानून माझ्या नाईक दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं संचालक सागर नाईक यांच्या वतीनं माझ्या गणरायाला वंदन करून, समोरच्या देवतेला वंदन करून संगीत साथीदारांच्या वतीनं या पक्षाचा आनंदाने स्वीकार करतो. या विश्वाच्या ठिकाणी म्हणजे शिर्डीच्या ठिकाणी माझ्या बाबांनी घडवलेला असा अपूर्व असा चमत्कार, या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक घरोघरी येणारी ती दीपावली, त्या दीपावलीच्या दिवशी अपूर्व असा चमत्कार घडविला. तो कोणता असेल तर एका लक्ष्मी नावाच्या चिमुरडेनं बाबांजवळ तेलाची अपेक्षा केली. कारण त्या चिमुरडेला दीपावली साजरी करायची होती. त्या तेलानं तिला दिवे पेटवायचे होते आणि तेच दिवे पेटवण्यासाठी बाबांजवळ तेल मागितलं. पण बाबांनी सांगितलं, हे चिमुरडे माझ्याजवळ तेल नाहीये, वाण्याच्या दुकानावरून तेल घेऊन ये. चिमुरडी लगबगीने गेली. वाण्याला म्हटली, वाणी दादा मला तेल हवंय. वाण्यानं
साफ नकार दिला, कारण अगोदरची थकबाकी बाकी असल्या कारणानं लक्ष्मीला साफ नकार दिला. लक्ष्मी रडत रडत बाबांपाशी आली. बाबा विचारू लागले, काय झालं? चिमुरडी म्हणाली, बाबा वड्याला तेल दिलं नाही. पण का? कारण अगोदरची थकबाकी आहे याच्यासाठी तेल दिलं नाही. मग बाबा मला दीपावली साजरी करायची आहे, मग ती दीपावली मी कशी काय साजरी करू? मग हे चिमुरडे, जर का तुला दीपावली जर का साजरी करायची असेल तर ऐक, या विश्वाच्या ठिकाणी असं कधी घडलं नाही आणि याच्या नंतर देखील घडणार नाही. मग ते तुला दाखवण्यासाठी मग ऐक, त्या दिव्यामध्ये ते पाणी होत. मग काय असा चमत्कार? अक्षरशः त्या पाण्यानं आमच्या बाबांनी दिवे पेटवले. पण राहून राहून खंत एकच वाटते की माझ्या बाबांचं दर्शन मला कधी होणार आहे. फक्त आस लागली ती त्यांचीच. मग त्यांच्याच दर्शनासाठी त्यांच्या नामाचं नामविधान घेत या मार्गाने मार्गक्रमण केलं पाहिजे. लागली त्या समजला साई दर्शनाची, लागली त्या समजला साई दर्शनाची, रूपाच्या साईनाथाची जय साई. माझ्या बघा हात धुवून मागे लागलास. पण दृष्टाही तुझ्या शस्त्राचा उपभोग मला घ्यायचाय. कशी बशी त्याच्या तावडीत निष्ठून त्याच्या हाताचा चावा घेऊन लगबगीत मी घरी निघाले. म्हटलं साकारलं वर्तमान माझ्या बाबांना सांगावं. घरी जाणारच दुरून पाहिलं माझ्या पूर्वीच बसते तिथे उभा आणि त्याच्या हातातील शस्त्र त्याची रणरागिणी रक्तानं मागलेली माझ्या बाबांच्या घात केला. माझ्या बाबांचा घात केला. म्हटलं धावत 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 माझ्या बाबांना कंटाळावं. मिठीत घ्यावं मगर मिठीत घ्यावं माझ्या बाबांना. समोर पाहते माझे बाबा तडफडत होते. रक्तानं माखलेले विवळत होते, किंचाळत होते. बाळ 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 हाकेच्या अंतर असताना सुद्धा त्यांची बात त्यांच्यापर्यंत पोहोचू नाही शकली. त्यासाठी तिथे भासते उभा होता भासते. आणि जर का मी तिथपर्यंत गेले असते तर बाप तो भासते माझ्या या शरीराचे लचके लचके तोडून काढणार होता. स्त्रीचा सर्वात मोठा दागिना म्हणजे त्याची इज्जतीची अब्रू. आणि ती इज्जत या भासतेनं
अक्कलकोट तोडून खाल्ली असती, माझी अप्रोजा लुटली असती, त्यांनी जगाला काय तोंड दाखवणार. म्हणूनच मार्गाने मार्गक्रम करत करत या रावणातून काच्या कुट्यातून फिरते मी. म्हटलं माझ्या मनात दृढ निश्चय केला, अक्कलकोट पर्यंत जावं, स्वामींचं दर्शन घ्यावं, स्वामींना विचारावं का दुःख हे माझ्या नशिबात आलंय, कशासाठी. म्हणून धडपडत या रानावरातून जाते, कसा तरी मार्ग शोधावा आणि अक्कलकोट पर्यंत जावं आणि स्वामींना सर्व साकल्य सांगून माझ्या जीवनात आलेला हा काळरूपी सर्प कशाला मागे लागला हेच त्यांना विचारावं, जा विचारावा. त्या काळरूपी सर्पाला स्वामी तुम्ही काहीतरी शासन करावं, एवढंच सांगणं माझ्या स्वामींना सांगायला हवं. म्हणून जाते मी. सर्वात दुःखाची गोष्ट कोणती असेल, गृही कुणीतरी आपलं इष्ट सगळे सोयरी संबंधी कुणी असो, एकदा का मृत झाले त्यांची मुलं येईपर्यंत, मग ते कुठे असो, परगावी असो, परदेशी असो, ते येईपर्यंत त्यांचा मृत जगासमोर आपण कोणता आदर्श ठेवावा. आज जरी आपण अद्यापार असला तर कधीतरी आपण सरसेनापती होता आणि आज पण सरसेनापती असताना हा आदर्श ठेवणार का जगासमोर. स्वतःच्या लेकीवर वाईट अमृत टाकताना तोंडावर थुंकलीस सोडणार नाही. माझ्या बाबाचा मग मला सांग रे, असा अविचार करणारा कोण रे बाबा तू? कोण? गणपतराव वास्ते. मग हे गणपतराव वास्ते तो हा मार्ग अवलंबलाय तो चांगल्याचा नव्हे, परा मार्ग अवलंब केवळ तुझा नाश होऊ नये असं जर का तुला वाटत असेल तर चांगल्या मार्गाने जा. काय ते वाईट बरं, तुम्हाला सांगण्याची गरज नाही, एवढा विचार मी करू शकतोय. एवढा जे मला घडवायचंय ते मी घडवलंय. मग एवढा जर का तू विचार केला असतास तर हे वाईट कृत्य तू केलंच नसतं. वाईट करावं लागलंय, हल्ला दोष ह्यांचा आलाय. मग जे माझ्या दृष्टीत आलंय मला योग्य वाटत नाही, तुझ्यापर्यंत योग्य असेल
पण हे योग्य अहित आहे, हे अहित तुला मी करू देणार नाही. अलिबागकर इथं माझ्याशी वाद घालू काय? काय ते? मी करतोय हे मला करायला दे. काय ते? आणि जिथून आलास जा. कोणीच नाही. अरे आकाशात उडणाऱ्या गरुडाला सुद्धा वाटत असतं की क्षणभर थांबून विश्रांती घ्यावी, परंतु ते गरुड थांबत नाही. त्याचं कर्तव्य त्याला श्रेष्ठ असतं. माझं कर्तव्य मला श्रेष्ठ आहे. आल्या पावली चालता हो, नाहीतर आडवा केल्याशिवाय राहणार नाही. मला आडवा करण्याकरता तुझ्या पुढे हसता येणार आहे. हे हस्त छाटल्याशिवाय मी राहणार. लक्षात ठेव. तुझ्या वल्गना आहे. आनंद करण्यासाठी रथा वल्गना कल्पना वळणाच्या भीतीने कळाच्या आशेनं कधी थांबवणार नाही. पण का थांबलं लक्षात ठेव. माझ्या मार्गाला आलाय, कोणाच्या मार्गाला आलाय हे लक्षात ठेव. आणि जेव्हा येईल तेव्हा काळा माझा जर का काळ म्हणून आला असेल तर महाकाळ म्हणून मी तुझ्या नेत्रासमोर उभा राहील. नमस्कार. माझं नाव कृष्ण आहे आणि इथं काय करतो? अक्कलकोटला जायला निघाले. याच्याच हा वाचते माझ्या बघा हात धुवून पाठी लागला. याला कारण पण त्याला सूड उगवायचा. सूड आणि तुमच्या बाबतीत असा काय अपराध तुम्ही केलाय जेणेकरून तो तुमच्या बाबतीत सूड भावनेला भेटलाय? रस्त्यात जाताना एकटी दिसली ती सांजेच्या वेळेला तर प्रत्येक पुरुष तिच्याकडे वाईट नजरेने पाहतात. कधी तिचा उपभोग घ्यायला मिळेल,
कधी तिची छेडखानी करता येईल त्यावेळी ते हे नाही पाहत की त्याच्या जागी जर आपली कन्या आपली भगिनी असती तर काय झालं असतं आणि हेच पुरुष त्यांच्या भगिनीवर किंवा त्यांच्या मुलीवर परपुरुषाने डोळा ठेवला की हे त्याला मारायला जातात पण आपण स्वतः मात्र दुसऱ्याच्या मुलीकडे दुसऱ्या स्त्रियाकडे पर स्त्रीकडे वाईट नजरेने पाहताना कधीच कोणत्या मनात